तुम्ही तुमच्या मुलांना सर्दी आणि खोकला झाल्यावर कफ सिरप देताय का? तर ही बातमी नक्की पहा. कारण 4 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी काही कफ सिरप वापरण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. औषधांमध्ये सुद्धा क्लोरफेनिरामाइन मॅलेट आणि फेनिलेफ्राइन हायड्रोक्लोराइड हे घटक वापरले जात आहेत. मात्र त्यांच्या परिणामांबाबतचा पुरेसा डेटा उपलब्ध नाहीये आणि त्यामुळे या औषधांवर आता बंदी घालण्यात आली आहे. 4 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना कफ सिरप देण्याआधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. तुमच्याकडे आधीच बंदी असलेल्या ब्रँडचे कफ सिरप असेल तर त्याची लेबल्स तपासा. मुलांसाठी डॉक्टरांनी सुचवलेल्या घरगुती उपचारांचा आणि पर्यायी उपचारांचा अवलंब करा.